वाटांग नसलेला उठलो असे, पण एक 6 वाजले आणि उठलो सगळे. तयारी होता होता बाहेर जाऊया म्हणतात चंद्रभागे तिरी आणि आसपासचा परिसर बघूचो हा. तर थोडे लोक गेले, स्ट्रोम बंटी हे आम्ही असो, तर जरा बाहेर फिरा नाही. कशी वाटते पंढरपूरची संध्याकाळ? खूपच मस्त वाटतं. चहा पिणं खूप गरजेचा. चहा पिल्याच्या नंतर पर्याय नाही मित्रा, चहा ही हवीच. तर मित्रांनो, आपल्या समोर आहे चंद्रभागा नदी आणि मंदिरं पण बघा इकडे नवीन झालीत आणि खूप छान वातावरण आहे. तर इकडे थोडं हातपाय वगैरे धुवूया. तर मंदिराजवळ आलोय आणि मंदिराकडे आल्या आल्या कृष्ण भगवानची आरत्या ऐकायला मिळत आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, खूप छान आरती झाली. सकाळी तुम्ही पंढरपूर विठ्ठल रखुमाई देवदर्शन केलं. आता इस्कॉन टेम्पलमध्ये राधाकृष्ण आणि सुंदर आरती, म्हणजे सकाळी पण देवदर्शन, संध्याकाळी पण देवदर्शन आणि दिवस एकदम आपला इकडे कंप्लीट झाला. आता आपण परत बोटने आपल्या रूमवर जाऊन मस्तपैकी आपण झोपणार आहोत मित्रांनो. आणि ब्लॉग अपलोड करायचे राहिले ते आता अपलोड करूया. आणि उद्या सकाळी 4ला बरोबर आम्ही रूममधून निघून ना स्वामींच्या दर्शनाला सकाळी जाणार आहोत. तर उद्या डायरेक्ट सकाळीच भेटूया. हा बघा सुंदर घाट बघताय तुम्ही. चला एका बॉलात नाव. Come on! Whoa! India! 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 रडले ना